नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक नितीन ज्ञानेश्वर फाकटकर, संपादक रोकठोक मावळ। आजच्या आपल्या या कार्यक्रमामध्ये आजचे आपले प्रमुख पाहुणे म्हणजे बेगडे उद्योग समूहाचे संचालक श्री विनायक गंगाराम बेगडे व त्यांचे बंधू दीपक भगवान बेगडे। सर्वप्रथम मी त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो। सहर्ष स्वागत। धन्यवाद सर। खऱ्या अर्थाने मित्रांनो, आजच्या मुलाखतीला एक वेगळं महत्त्व आहे। त्याचं कारणही तसंच आहे की जे तरुण पिढी ज्यांना उद्योग व्यवसायामध्ये पदार्पण करायचे, खऱ्या अर्थाने त्यांच्यासाठी या तरुणांची मुलाखत एक वेगळी प्रेरणा देणारी ठरणार आहे। बेगडे उद्योग समूहाच्या या संचालकांबद्दल सांगायचं म्हटलं तर 15 वर्षापूर्वीचा तो काळ की या एकाच कुटुंबातील या सर्व भावंडांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलं। शिक्षणानंतर सर्वसामान्य कुटुंबातनं हे सरळ युवक येतात, त्याच्यामुळे साहजिकच आहे की त्यांच्या घरच्यांची इच्छा होती की बाबा आपल्या मुलांनी कुठेतरी एक नोकरी करावी आणि त्यानंतर प्रवास सुरू झाला नोकरी शोधण्याचा। आणि खऱ्या अर्थाने मी नोकरी शोधण्याचा नाही म्हणणार, तर नोकरीसाठी केलेली या तरुणांनी वनवन असेल आणि नोकरी मिळाल्यानंतर ती नोकरी टिकवण्यासाठी केलेला संघर्ष असेल। हा संघर्ष करत असताना या नोकरीच्या प्रवासामध्ये हे सर्वच तरुण कुठेतरी त्यांचं मन अस्वस्थ होतं। ते मन त्यांना स्वस्थ बसून देत नव्हतं, कारण त्या मुलांच्या सर्वच त्यांच्या बंधूंच्या डोक्यामध्ये एक स्वप्न होतं की आपण उद्योग व्यवसायामध्ये पदार्पण करायचं। आणि या स्वप्नांनी, या विचारांनी त्यांचं मन नेहमीच अस्वस्थ असायचं आणि म्हणून त्यांनी निर्णय घेतला की आपण सर्वांनी आपली नोकरी जी आहे ती सोडून उद्योग व्यवसायामध्ये पदार्पण करायचं। मित्रांनो, पण आपल्या सर्वांना माहिती आहे की विशेषतः मराठी तरुणांना ज्यावेळेस व्यवसाय करायचा असतो किंवा त्यांना व्यवसायाची संधी असती, त्यावेळेस त्यांच्या पुढे सर्वात मोठं चॅलेंज, त्यांच्या पुढे सर्वात मोठं आव्हान ते असतं म्हणजे भांडवल कसं उभं करायचं। आणि मित्रांनो, मी ज्या अर्थाने आज या सर्व तरुणांना या त्यांच्या यशाचं श्रेय देईल त्याच्यापेक्षाही कदाचित सर्वात जास्त श्रेय देईल मी त्यांच्या माय माऊलीला। कारण ज्यावेळेस भांडवल उभं करायची वेळ आली त्यावेळेस या तरुणांकडे काही नव्हतं आणि त्यांच्या घरची परिस्थिती सुद्धा त्यावेळेस जेमतेमच, कारण दोघांचेही वडील हे नोकरदार, त्याच्यामुळे घरातली परिस्थिती अगदी जेमतेम। मग हा व्यवसायात पदार्पण तर करायचं, मग भांडवल उभं कसं करायचं? तर त्यावेळेस विनायक गंगाराम बेगडे यांच्या वडिलांनी त्यांच्या स्वकष्टातनं आयुष्यभराची जी कमवलेली पुंजी होती ती म्हणजे शिक्षक कॉलनीमध्ये त्यांनी त्यांचं एक स्वतःचं हक्काचं रो हाऊस घेतलं होतं। आणि मित्रांनो, त्यावेळेस हे रो हाऊस आपल्या मुलांसाठी, त्यांच्या भांडवलासाठी त्यांनी बँकेमध्ये मॉर्गेज म्हणून ठेवलं आणि या तरुणांना त्यांनी त्याच्यातनं भांडवल उभं करून दिलं। धन्य ती माय माऊली, त्यांनी एवढा मोठा त्याग आपल्या या मुलांसाठी केला आणि मग या तरुणांनी कधी मागं वळून पाहिलं नाही। त्या भांडवलातनं त्यांनी सुरुवातीला टेलिकॉम बिझनेस असेल, त्या टेलिकम्युनिकेशन बिझनेस मध्ये सुद्धा त्यांनी अल्पावधीत संपूर्ण मावळामध्ये खूप मोठी झेप घेतली आणि त्यामध्ये अनेक यश पाहिलं, अपयश पाहिलं, पण यशाने ते कधी हुरळून गेले नाही आणि अपयशाने ते कधी खचून गेले नाही। आणि हा प्रवास मात्र इथं संपणारा नव्हता, थांबणारा नव्हता। या प्रवासामधनं त्यांनी झेप घेतली ती ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रामध्ये। आणि खरोखर आज आम्हाला रोकटोकला सांगायला अभिमान वाटतो की फक्त या मावळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये अग्रेसर असणारं बेगडे उद्योग समूह म्हणजे ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रातलं सर्वात विश्वसनीय नाव म्हणजे बेगडे उद्योग समूह। आणि आज या बेगडे उद्योग समूहाकडे अशी कोणतीच गोष्ट नाही जी ॲडव्हर्टायझिंगला त्यांना कमी पडेल। येणाऱ्या ग्राहकाला प्रत्येक गोष्ट पुरवण्याचा ते प्रयत्न करतात। मग त्याच्यामध्ये त्यांची स्वतःची फ्लेक्स मशीन असेल, त्यांच्या 3 ते 4 गाड्या अत्याधुनिक ह्या जिल्ह्यातल्या अत्याधुनिक हायड्रोलिक LED स्क्रीनच्या गाड्या असतील, ट्रायसायकल्स असतील, बलून असतील, सर्व यंत्रणा त्यांच्याकडे सुसज्ज अशी यंत्रणा या जिल्ह्यातली 1 नंबरला आहे। आणि त्याच्यामुळं मित्रांनो, मी जेवढ्या सहज त्यांनी त्यांचा हा प्रवास सांगतोय तेवढा हा प्रवास त्यांचा सहज नव्हता। या प्रवासामध्ये जागोजागी पावली त्यांना संघर्ष होता, पण मनात एक वेगळी जिद्द होती, आई वडिलांचे आशीर्वाद होते आणि आई वडिलांकडनं सगळ्यात मोठा मिळालेला संस्कार म्हणजे त्यांच्याकडे नम्रता होती, त्यांच्याकडे प्रामाणिकपणा होता। आणि हे सगळे गुण घेऊन त्यांनी हा जो प्रवास केला तो थक्क करणारा होता। आणि म्हणून मी जसं मगाशी नमूद केलं की संपूर्ण मावळ तालुक्यातल्या तरुणांनी नक्कीच या मुलाखतीतून एक प्रेरणा घ्यावी,
तर जाणून घेऊया त्यांचा हा आपण संघर्षमय प्रवास आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून. मी पुन्हा या तनुवांचं आपल्या या मुलाखतीमध्ये सहर्ष स्वागत करतो. पुन्हा तुमचं सहर्ष स्वागत. आणि आज आपण त्यांच्याशी संवाद साधायला सुरुवात करूया. मित्रांनो, संवाद सुरू करण्यापूर्वी या सर्वच युवकांवरती 2 ओळी. हर नई शुरुआत इंसान को डराती है, हर नई शुरुआत इंसान को डराती है, मगर कामयाबी मुश्किलों के बाद ही आती है, कामयाबी मुश्किलों के बाद ही आती है. तर चला हा त्यांचा संघर्षमय प्रवास आपण सुरू करूया आणि त्यांच्याशी आपण संवाद साधूया. विनायकजी, मी आता मगाशी मला वाटतं की जसं नमूद केलं की तुमचं दोघांचंही कुटुंब हे अगदी सर्वसाधारण परिस्थितीमधून आलेलं, बरोबर की नाही? कारण तुमचे वडील असतील किंवा दीपकजींचे वडील असतील, हे साधे नोकरदार, बरोबर की नाही? तर मला आज जे सर्वच तरुण तुमच्याकडे या उद्योग व्यवसायातली जी उंच भरारी घेताना तुम्हाला पाहत असतात, त्या तरुणांना नक्कीच आज तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी जाणून घ्यायला आवडेल. प्रथमतः मी रोकठोक मावळचे संपादक नितीनजी फाकळकर सर यांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी आमच्यासारख्या ज्या छोट्या व्यावसायिकांना आणि त्यांच्या चॅनलवरचे बोलायची संधी दिली व आपली मनोगत व्यक्त करायची संधी दिली, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. सरांनी कौटुंबिक पार्श्वभूमीबद्दल प्रश्न विचारला, तर आमची कौटुंबिक पार्श्वभूमी म्हणजे नोकरदार पार्श्वभूमी म्हणलं तरी चालेल. बरोबर की माझे वडील समर्थ विद्यालयामध्ये नोकरी करायचे आणि माझे चुलते दीपकचे वडील हे डेपोमध्ये नोकरी करायचे. आई शिलाई काम घरी करायची आणि दीपकची आई गृहिणी म्हणून काम करायची. एकदम साधी, सोपी आणि सरळ अशी आमची कौटुंबिक पार्श्वभूमी. आणि वडील नंतर जॉबवरनं आल्यानंतर म्हणजे शाळेतनं कामावरनं घरी आल्यानंतर बाजारपेठमध्ये जे दुकानदार असायचे, किराणा माल दुकानदार, त्यांच्या छोट्या छोट्या ऑर्डर घ्यायचे आणि ते पुण्यावरनं पुण्याला जायचे, सायकलवरनं तो माल घेऊन यायचे, शिवाजीनगरला आणायचे, तिथनं ट्रेननी गृहिणी स्टेशनला आणायचे आणि तो माल पूर्ण उतरून नंतर परत सायकलवरती घेऊन तो पूर्ण बाजारपेठेत ते वाटायचे सगळ्या किराणा माल दुकानदारांना. असे एकदम प्रामाणिक आणि जिद्द अशा आमच्या दोघांच्या वडिलांमध्ये आहे आणि त्यांची प्रामाणिक आणि जिद्द आम्ही पुढे ठेवून इथं काम करतोय. म्हणजे मला वाटतं की तुम्ही जे आत्ताच सांगितलं की वडिलांनी केलेले कष्ट, म्हणजे आज जे आम्ही नेहमीच तुम्हाला पाहत असतो की तुमच्याकडे कष्ट करण्याची जी एक वेगळी जिद्द आहे ती खऱ्या अर्थाने तुमच्या घरच्यांकडनं आली असं म्हणायला हरकत नाही. 100%. दीपकजी, मला वाटतं की आता आपण हा व्यावसायिक प्रवास तर तुमच्या सर्व सहकाऱ्यांचा पाहणारच आहे, बरोबर की नाही? पण तुमचा जीवन प्रवास जाणून घेत असताना असं कुठेतरी जाणवलं की या व्यवसायात येण्याआधी ती केलेली नोकरीसाठी तुम्ही वनवन असेल आणि तो नोकरीसाठी केलेला संघर्ष असेल, बरोबर की नाही? आज तुम्हाला जरी आम्ही सर्वजण यशाच्या शिखरावर पाहत असू तरी तो जर ती मागची पार्श्वभूमी पाहिली तर ती खऱ्या अर्थाने संघर्षमय होती, बरोबर की नाही? तर मला वाटतं या माध्यमातून तरुणांना हे कळायला पाहिजे की तुम्ही ह्या व्यवसायात येण्याच्या आधी केलेला संघर्ष तो आम्हाला थोडक्यात जाणून घ्यायचा आहे. प्रथमतः सर, आमच्या घरच्यांचं एकच असायचं, तुम्ही कुठेतरी 8 तास काम करा. बरोबर. त्यासाठी दादा तर पहिला काम करायचं कंपनीत, वर्षाला 2 कंपन्यांमध्ये काम केलं, तोलानीमध्ये केलं. नंतर तो मामासाहेब खांडेमध्ये कामाला लागला, तिथं तो परमनंट झाला. त्यानंतर विशाल मी पण सुप्रीम कंपनी असेल, विआरॉक कंपनी असेल तिथे काम केलं. त्या कामामध्ये विशालनी नंतर मोबाईल शॉपी चालू केली तळेगाव स्टेशनला. मी मग MTS मोबाईलमध्ये कामाला लागलो, TSM म्हणून. त्यानंतर टाटा इंडिकॉम, आयडिया असं करत करत मी वोडाफोनपर्यंत कामाला जॉब. म्हणजे तुम्ही सर्व सहकारी त्यावेळेस आपल्या आपल्या ठिकाणी जॉब करत होते, बरोबर की नाही? आणि दिनेश तेव्हा कॉलेज होता आणि नुकतीच मामानी इंद्रायणी कॉलनीमध्ये एक नवीन डेअरी चालू केली होती. तिथं तो मग डेअरी आपलं कॉलेज संपलं मग तो तिथं जॉब, तो सुद्धा डेअरीवरती काम करायचा. म्हणजे या व्यवसायामध्ये येण्याच्या आधी तुम्ही प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये काम करायचा प्रयत्न केला, बरोबर की नाही? की आज जो बेगडे उद्योग समूह ऍडव्हर्टाईजसाठी ओळखला जातो त्याची सुरुवात कुठेतरी टेलिकॉम पासून सुरुवात झाली, बरोबर की नाही? तर या टेलिकॉम व्यवसायामध्ये तुम्ही पदार्पण कसं केलं? नुसतंच पदार्पण न करता आम्हाला जाणून घ्यायचंय की तुमची त्यावेळीची या व्यवसाय सुरू करण्यामागची प्रेरणा कोण होतं? जसं दीपकने आता सांगितलं की तो टेलिकॉममध्ये MTS कंपनी असेल, आयडिया कंपनी असेल, डोकोमो असेल, त्या ठिकाणी SM म्हणून काम करत होता. तर त्याच्यामध्ये तो एका दुकानामध्ये गेला असता तिथं एक वोडाफोन कंपनीचे त्याला सुपरवायझर भेटले. तर ते बोलले की तुम्ही ज्या मार्केटला फिरता तर तुमच्या जर नजरेमध्ये एखादा डिस्ट्रीब्युटर कोण असेल, आपल्याला वोडाफोन कंपनी डिस्ट्रीब्युटरशिप तळेगाव दाबडे या ठिकाणी द्यायची ते. तर नंतर मी जॉबवरनं संध्याकाळी आलो. आता आम्ही दोघे संध्याकाळी एक घराशेजारी राहिला असल्यामुळे भेटलो. तो बोलला की दादा अशी ऑपॉर्च्युनिटी आलेली आहे, जर का आपण आता ते घेतलं
तर टेलिकॉममध्ये इन्कम तर सोर्स आहेच, पण त्याच्यामधनं आपण थोडं पुढं जाऊ. आणि ऑलरेडी त्याला त्या व्यवसायातली बराचसा अभ्यास होता. त्याला त्याचा फायदा आम्हाला खूप झाला. बरोबर. त्याचा फायदा असा झाला की आम्ही जेव्हा इंटरव्ह्यूला गेलो तेव्हा त्यांचे काही शब्द असे होते की ते मला कळत नव्हते. टेक्निकली त्याला कळत होते. त्यांनी त्यांची एकदम स्पष्टपणे उत्तरं दिली. तेव्हा मग आमचा जेव्हा इंटरव्ह्यू झाला तेव्हा मग ते बोलले की ठीक आहे ना, तळेगावचे टेलिकॉम याच्यामध्ये आपण वोडाफोनची डिस्ट्रीब्युटरशिप देऊया. जेव्हा वोडाफोनची डिस्ट्रीब्युटरशिप दिली त्या टायमाला तळेगावचा बिझनेस आम्हाला मोठ्या प्रमाणात सांगितला गेला. तुम्हाला थोडंसं डिस्टर्ब करतो विनायकजी. तुमचा जीवन प्रवास हा व्यवसायाचा जाणून घेत असताना मला असं कुठेतरी जाणवलं, आणि अगदी आज रोखठोकपणे मी हा तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की कुठंतरी त्यावेळेस या व्यवसाय टेलिकॉम व्यवसायामध्ये येण्याच्या जर तुम्ही प्रयत्न करत होते, हा तुम्ही ज्या सहजतेने सांगितलं की आम्हाला तळेगावची डीलरशिप दिली तेवढा तो सहजतेने नव्हता, बरोबर की नाही. एक मराठी माणूस म्हणून कुठतरी ती अडचण तुम्हाला आली, बरोबर की नाही. 100%. तर मला कोणत्या समाजावरती या माध्यमातून टीका करायची नाही, पण मराठी व्यावसायिक कुठेतरी सुरुवात करायचा प्रयत्न करत असतो, पण तो मराठी व्यावसायिक आहे त्याच्याकडे भांडवल असेल नसेल म्हणून त्याला अडवतं, असं कुठं तथ्य आहे? खरं आहे? खरं 100% खरं आहे. त्याची जाणीव आम्हाला पदोपदी दोघांनाही झाली. जेव्हा आम्ही टेलिकॉममध्ये येत होतो तेव्हा आमचा इंटरव्ह्यू झाला. त्यानंतर टेलिकॉममध्ये अशी चर्चा झाली की मराठी तरुण आहेत, त्यांच्याकडे भांडवल नसतं, आणि टेलिकॉममध्ये काम करायचं म्हणजे तुम्हाला उद्या किती रकमेची बिलिंग करावी लागेल हे तुम्हाला आदल्या दिवशी माहीत नसतं. ते तुम्हाला सकाळी कळतं की आपल्याला एवढ्या मोठ्या रकमेची बिलिंग करायची ते, तेव्हा ती बिलिंग हे करावीच लागते. आणि त्याच्यामुळं की सगळे म्हणत होते की मराठी माणसांना व्यवसाय जमत नाही, ते बिलिंग करू शकत नाही, यांचा जास्त वेळ पाटीलकी करण्यातच जातो. हा सगळ्यात मोठा मुद्दा होता आणि सगळ्यांनी आम्हाला त्यासाठी विरोधच केला होता मार्केटमधनं की बाबा ही मुलं नको, एक तर वेगळी आहेत त्याच्यामुळे तर नकोच. मग त्याच्यातनं मग जेव्हा त्यांनी डिस्ट्रीब्युटरशिप द्यायचा आम्हाला निर्णय घेतला, सुरुवातीला तुम्हाला तळेगावची मिळाली, बरोबर. सुरुवातीला आम्हाला तळेगावची डिस्ट्रीब्युटरशिप दिली त्यांनी. आणि मग अल्पवादीतच त्यावेळेस तुम्हाला तळेगावची डीलरशिप मिळाल्यानंतर असं काय तुमच्या त्या व्यवसायाचं रहस्य होतं किंवा त्या यशाचं सूत्र होतं की अल्पवादीत तुम्हाला संपूर्ण मावळ तालुक्याची डिस्ट्रीब्युटरशिप मिळाली, बरोबर ना? बरोबर. जेव्हा आम्ही तळेगावची डिस्ट्रीब्युटरशिप देत होतो, घ्यायचा जेव्हा प्रयत्न केला तेव्हा एक वडगावचे होते, त्यांच्याकडे पूर्ण सुपर स्टॉक म्हणजे पूर्ण मावळताची डिस्ट्रीब्युटरशिप होती. त्याकरता आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्हाला तळेगावची डिस्ट्रीब्युटरशिप द्या. त्यामुळे त्यांनी आम्हाला पूर्णपणे नकार दिला की तुम्हाला हे जमणार नाही, तुम्हाला मराठी तरुणांना हे जमणार नाही, ते फक्त आम्हीच करू शकतो असं त्यांनी सांगितलं. पण त्यांचे शब्द जेव्हा ऐकले तेव्हा मनामध्ये कुठेतरी खंत वाटली की मराठी तरुणांना एवढं नाव ठेवतात. त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवलं की आपण डिस्ट्रीब्युटरशिप घ्यायचीच. मग त्याच्यानंतर जे ASM जे होते ते अमोल भडवे, ते पण मराठीच होते, त्यांना आम्ही सांगितलं की असा विषय आहे. ते बोलले की ठीक आहे, मी तुम्हाला घेऊन देतो. तेव्हा त्यांनी आम्हाला डिस्ट्रीब्युटरशिप तळेगाव दाबड्याची दिली. त्याच्यानंतर जेव्हा आम्हाला बिझनेस सांगण्यात आला, डिस्ट्रीब्युटरशिपचा जेव्हा वोडाफोनचा बिझनेस सांगण्यात आला तळेगाव आणि गाव स्टेशन मिळून, तो बिझनेस मोठ्या प्रमाणात सांगण्यात आला. पण ॲक्च्युअलीमध्ये जेव्हा आम्ही काम चालू केलं तेव्हा तो बिझनेस 100%पेक्षा 20% होता. अरे बापरे. म्हणजे एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी आमच्या समोर होती, एवढं मोठं लक्ष आमच्या समोर होतं की त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही कलेक्शन करत होतो तेव्हा दिवसाचा पगार पण जो मार्केट करायचा त्याचा निघायचा नाही. तेव्हा आम्ही ठरवलं की असं का होते, कारण की जेव्हा वोडाफोन कंपनीने आम्हाला जेव्हा रिटेलर म्हणजे दुकानदार त्यांची लिस्ट दिली तेव्हा ती भली मोठी लिस्ट होती, पण ॲक्च्युअलमध्ये वोडाफोनचा बॅलन्स आमच्याकडनं घेणारे खूप कमी प्रमाणात होते. मग तेव्हा आम्ही ठरवलं की प्रत्येक दुकानाला भेट द्यायची. तेव्हा आम्ही दोघांनी प्रत्येक दुकानात भेट दिली. त्यांचं एक ऑफिसमध्ये आपल्या मीटिंग घेतली. त्यांना सांगितले की आम्ही ऑथोराइज डीलर आहेत, त्यामुळे तुम्हाला आमच्याकडनं माल घ्यावा लागेल. तेव्हा ते सगळं कटिंगनी म्हणजे कमी पैशात माल घ्यायचे, जास्त इन्कम कमवायचे अशी दुकानदारांना सवय लागली होती. तरी पण ते ऐकत नव्हते. मग त्यांना सांगितलं की उद्या नंतर तुमचं सिम कार्ड जर ब्लॉक झालं तर आमच्यापर्यंत यायचं नाही. नंतर आम्ही सिम कार्ड ब्लॉकचा एक फंडा त्याच्यामध्ये घेतला आणि त्याचा इफेक्ट एवढा मोठा झाला की जो तुम्हाला मी पहिल्यांदा म्हटलं की 100%पेक्षा 20% बिझनेस होता, तो आता तर पुढच्या महिन्यातच तो बिझनेस 80%वर गेला आमचा. म्हणजे एवढी मोठी ग्रोथ आमची त्यांच्यातनं झाली. मला वाटतं की विनायकजी, तुम्ही आता जे हे टेलिकॉम याच्याबद्दल सांगितलं, बरोबर की नाही, म्हणजे खऱ्या अर्थाने आता तुमचं हे पदार्पण झालं आणि नुसतं पदार्पण न करता तुम्ही अल्पावधीत तो व्यवसायाचं संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये तुम्ही तो अगदी एक्सपांड केला असं म्हणायला हरकत नाही, बरोबर की नाही. दीपकजी, पुढचा प्रश्न तुम्हाला विचारतो की आत्ता आपण या टेलिकॉम व्यवसायाबद्दल ऐकत असताना आज मला वाटतं की तरुणांना हे ऐकायचं आहे की ह्या व्यवसायासाठी लागणारं भांडवल हा सगळ्यात मोठा, म्हणजे आपल्या मराठी तरुणांना काम करायची इच्छा ही असती, पण सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह जो असतो तो म्हणजे फायनान्स, भांडवल, बरोबर की नाही. तर अगदी थोडक्यात सांगा की हे भांडवल तुम्ही उभं कसं केलं? भांडवल तर आमच्याकडे नव्हतं सर. बरोबर. त्यावेळेस आम्ही बऱ्याच बँकांमध्ये गेलो, आम्हाला लोनसाठी अप्लाय केला.
तर कुठंच लोनसाठी आम्हाला भेटलंच नाही. मग आमचे चुलते ते म्हटले आपलं वरचं घर आहे, ते आम्ही ओरिएंटल बँकेत घाण केलं. बापरे, म्हणजे तुमचं घर तुम्ही घाण ठेवलं. आमचं स्वतःचं घर होतं ते आम्ही घाण ठेवलं ओरिएंटल बँकेमध्ये. आणि ओरिएंटल बँकेने पण आम्हाला सहसा नकारच दिला होता, कारण आम्ही दोघे नोकरीला होतो आणि त्यांना पेमेंट शीट लागती त्याप्रमाणे त्यावेळेस मला ऐकायचं आहे की शेवटी ती घर म्हणजे एका सर्वसामान्य नोकरदार माणसाची आयुष्याची पुंज असते, बरोबर की नाही. आणि ते घर जेव्हा घाण ठेवायची वेळ असते, काय त्या भावना असतात त्या मायमाऊलीच्या, त्या घरच्यांच्या काय भावना असतात, काय एवढं हे सोपं नसतं, बरोबर की नाही. सोपं नसतं, पण जेव्हा घर घाण ठेवायची वेळ आली तेव्हा आपण काय म्हणतो की घरामध्ये एक दुवा असतो आपला, ती म्हणजे आई. बरोबर. आता वडिलांचं घर घाण ठेवायचं म्हणजे मग मोठे आपल्याला फर्स्ट टाइमच आपण हे करतो. बरोबर बरोबर. आणि वडिलांचं म्हणजे कसं व्यवहाराची माहिती आहे का नाही. बरोबर. तुम्ही काम करताय व्यवसायात, परत तुम्ही गेले त्यात लॉस झाला तर मग काय करायचं. मग शेवटी आईला सांगितलं की असं असं आहे, तू वडिलांना सांग. मग आईने वडिलांना सांगितलं आणि त्यांनाही कुठताही किंतु परंतु मनामध्ये न आणता मला त्या ठिकाणी आमच्या दोघांनाही होकार दिला आणि त्या क्षणी म्हणले की तुमच्यासाठी मी सगळं काही करायला तयार आहे, फक्त तुम्ही यशस्वी व्हा. मला वाटतं की खरोखर मला वाटतं की धन्य ती माय माऊली की ज्यांनी आपल्या आयुष्यभराची पुंजी म्हणजे त्यांचं जे एक कमवलेलं घर होतं ते या तरुणांसाठी त्यांनी त्यांच्या भांडवासाठी एका बँकेमध्ये मॉर्गेज ठेवलं. ही खूप मोठी गोष्ट होती आणि नक्कीच मला वाटतं प्रेरणादायक त्या मायमाऊलीची ही गोष्ट आहे की ज्यांनी त्यांच्या या मुलांसाठी आपलं घर घाण ठेवलं. हे एक व्यासपीठ असतं की आपल्या सुरुवातीच्या काळामध्ये असे अनेक लोक असतात, अनेक व्यक्तिमत्व असतात की जे आपल्याला त्या प्रवासामध्ये त्यांनी मोलाचं सहकार्य केलं असतं आणि ते आपण कधी आयुष्यभर विसरू शकत नाही, बरोबर. तर आज या व्यासपीठावरनं रोकटोकच्या तुम्ही कोणाचं ऋण व्यक्त करणार आहे की ज्या व्यक्तीने तुम्हाला या प्रवासामध्ये टेलिकॉमच्या व्यवसायामध्ये सहकार्य केलं. टेलिकॉमच्या व्यवसायात तुम्ही विचारत असाल तर जेव्हा आम्ही बँकेमध्ये फिरत होतो तेव्हा आम्हाला नवीन पोर आणि एकदम आम्ही दिसायला लहान होतो, बरोबर. तेव्हा आम्हाला कोण जास्त बँका उभ्या करत नव्हत्या. जेव्हा आम्ही ओरिएंटल बँकेमध्ये कर्ज घेण्यासाठी गेलो तेव्हा तिथेही आम्हाला म्हटले की तुम्हाला काय कर्ज आमच्याकडनं भेटणार नाही. आणि तिथनं जस्ट बाहेर पडत होतो तर आमचे मार्गदर्शक आता अरुण भाऊ जगन्नाथ विद्यमान नगरसेवक ते आम्हाला तिथं भेटले आणि ते कायम आम्हाला कायम त्यांचा पाठिंबा आम्हाला 100% सगळ्या ठिकाणी असतो. तर त्यांना आम्ही सगळं सांगितलं तर ते मॅनेजरला जाऊन भेटले, मला म्हणले चल माझ्याबरोबर. आम्ही तिथं आतमध्ये अरुण भाऊ आणि आम्ही दोघं जण बसलो. त्यांचा तो एक शब्द होता की तो मला अजून आठवते की ह्या मुलांनी समजा कर्ज नाही फेडलं तर तुमचं कर्ज फेडण्याची जबाबदारी पूर्णपणे माझी राहील. म्हणजे त्यांनी एवढा विश्वास दाखवला आपल्यावरती आणि आम्हाला त्या ओरिएंटल बँकेतनं कर्ज भेटल्यानंतर जामीनदारांची गरज लागली तर रामभाऊ बोलले की मी स्वतः एक जामीनदार आहे आणि योगाने आमचे दाजी समीर कोयते असतील तेही तिथं शेअर्स होते त्यांचे. मग त्या दोघांना जामीनदार घेतलं आणि आमची फायनान्सची तिथली चिंता मिटली. म्हणजे ही सर्वच लोकांचं तुम्हाला सहकार्य लाभलं, बरोबर की नाही. दीपकजी, मला वाटतं की ह्या टेलिकॉमच्या व्यवसायामध्ये उत्तुंग यश तुम्ही प्राप्त केलं, बरोबर की नाही. पण आता जे तुम्ही सर्व ध्येयवेडे तरुण म्हणायला हरकत नाही, कारण का एक ध्येय एक स्वप्न तुम्ही उराशी बाळगलं होतं, बरोबर की नाही. तर टेलिकॉमच्या व्यवसायापर्यंत थांबले नाही, त्याच्या पुढं तुम्ही खऱ्या अर्थाने आज जो भेगडे उद्योग समूह मी जसं नमूद केलं की संपूर्ण तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यातच अग्रेसर मानला जातो, तर त्या व्यवसायाची सुरुवात तुम्ही कशी केली. प्रथमतः सर आमच्याकडं टेलिकॉम होतं. टेलिकॉमच्या वेळेस आम्ही छत्री विकून सिम कार्ड विकायचो. मग ते लोक एवढी येत नव्हती. मग तेव्हा आम्ही एक मोबाईल व्हॅन चालू केली, नवीन गाडी घेतली, ती मोबाईल व्हॅन केली. ती तालुक्यातली पहिली मोबाईल व्हॅन होती का? बरोबर, मोबाईल तालुक्यात पुणे जिल्ह्यातली पहिला डिस्ट्रीब्युटरनी स्वतःची मोबाईल व्हॅन केली होती. बापरे, तुम्ही. हा, तर आम्ही दर बाजारडेला ती गाडी म्हणजे प्रत्येक बाजारडेला जायचो, सिम कार्ड विकायचो. मग हळूहळू काही लोक आमच्याला ती गाडी मागत होती, आम्ही रेंटने देत पण होतो. त्यामुळे आम्हाला कळलं की ऍडव्हर्टायझिंग आपली इथं कोणच नाहीये. मग तेवढा आमचा कस्टमर बेस थोडाफार चालता म्हणजे. बरोबर. मग असंच आम्ही पुण्याला जायचो कंपनीच्या काय कामाला, तिथं आप्पा बळवंत चौकात आम्ही LED स्क्रीन बघितली. तर ती स्क्रीन बघितली, म्हटली ही डिजिटल स्क्रीन आपल्या तळेगावात पण आणि होऊ शकते आणि आपली इथं मार्केट आहे, अजून कोणच नाहीये. त्यावेळेस मावळ तालुक्यात LED स्क्रीन कोणाकडेच नव्हती. मग तेव्हा आम्ही निश्चय केला की LED स्क्रीन घ्यायची आपण. LED स्क्रीन घेतली की आम्ही लोकांकडे गेलो, ते म्हणायचे आम्हाला फिरती गाडीच पाहिजे, एकाच जागी नको.
मग त्यात आपण LED मोबाईल व्हॅन चालू केली, ती पण हायटेक केली आपण. नाही आता मला पहिलं हे ऐकायचं तुमच्याकडनं की त्यावेळेस त्या LED स्क्रीन, ज्यावेळेस तुम्ही संपूर्ण तालुक्यातली पहिली LED स्क्रीन, बरोबर की नाही, तर त्यावेळेस ते LED स्क्रीन तर मला वाटतं की काय त्याचं किंमत अशी काय फार स्वस्त नव्हती, बरोबर की नाही, त्यावेळेस त्या LED स्क्रीनची किंमत ही फार होती. तर त्यावेळेस तिकडे लागणारं भांडवल कसं उभं केलं तुम्ही? ऍक्च्युली LED स्क्रीन तशी 17 लाखाचं ते पूर्ण टोटल Setup युनिट होता. युनिट होतं ते आम्ही कट छाट करून कसं तरी 15 मध्ये केलं. पण एवढे 15 लाख रुपये तर आपल्याकडे नव्हते. त्यासाठी आमचाच एक वोडाफोन मध्ये डिस्ट्रीब्युटर होता, त्याला पण बिझनेस करायचा होता. तर तो त्याचं आमचं बोलणं आलं, मग आम्ही पार्टनर मानकर म्हणून आहे, तर आम्ही दोघांनी मिळून ती पार्टनरशिप मध्ये त्यावेळेस तुम्ही पार्टनरशिप मध्ये हो, ती partnership केलेली, बरोबर की नाही? विनायकजी, मला वाटतं की जसं आता दीपकजींनी नमूद केलं की तालुक्यातली तुमची पहिली LED स्क्रीन होती, बरोबर की नाही? तो नवीन कन्सेप्ट होता मार्केटिंगचा, तुम्हाला सुरुवातीला प्रतिसाद सुद्धा त्याला चांगला मिळाला. पण कुठतरी आम्ही वर्ष 2 वर्षात पाहिलं की ती LED स्क्रीन बंद पडली, बरोबर की नाही? म्हणजे थोडक्यात ज्या बेगडे उद्योग समूहाने सुरुवातीला टेलिकॉमच्या व्यवसायामध्ये प्रचंड यश पाहिलं, त्याच बेगडे उद्योग समूहाच्या सहकार्यांना त्यांच्या सर्वत्र आज अपयश बघायची पाळी सुद्धा आली. तर काय नक्की तो प्रसंग होता, हा अपयशातनं यातनं नक्की काय शिकले तुम्ही? कारण खचून जाणारे तुम्ही नव्हते, बरोबर की नाही? तर काय तो प्रसंग होता? त्याच्यामध्ये असं झालं की टेलिकॉममध्ये आम्हाला यश भेटत गेलं, बरोबर. त्यानंतर LED स्क्रीन आम्ही संकल्पनेनं तळेगावमध्ये आणली, पण आम्हाला यश खूप आलं होतं, त्यामुळे आम्ही अपयश विसरलो होतो, असं थोडक्यात जर बोललं तरी वावगं ठरणार. बरोबर. आणि अपयश ही यशाची पहिली पायरी असते असं बोललं तरी चालेल. आणि कधी कधी अपयश माणसाने पाहावं, म्हणजे त्यातनं जे धक्के बसतात, त्यातनं जे अनुभव येतात, ते पुढं खूप तुम्हाला त्यातनं शिकायला भेटतं आणि खूप प्रेरणा भेटते. अपयश आलं, त्यानंतर जशी फिरती LED व्हॅन आम्ही बनवली, त्याच्यातनं जेव्हा पार्टनर आम्हाला म्हटलं की बाबा हे आम्हाला काही जमणार नाही, की माझ्याच्याने हे काही होणार नाही, मग आम्ही सांगितलं की बाबा LED स्कीम आम्ही स्वतः विकत घेतो तुझ्याकडनं, तू पार्टनरशिप तोडली. मग त्याला आम्ही जे त्याची अमाऊंट होती ती आम्ही देऊन टाकली, LED स्क्रीन आम्ही घेतली आणि त्यातनं आम्ही 2 गाड्या बनवल्या LED स्क्रीनच्या. पैसे पहिली होतीच, त्याच्यामध्ये आम्ही 3 LED स्क्रीनच्या गाड्या आम्ही बनवल्या, पूर्णपणे हायड्रोलिक गाड्या आहेत त्याला स्पीकर, माईक वगैरे सगळे, आणि त्या गाड्या प्रचारासाठी वापरल्या जातात. त्या महाराष्ट्रात 3 गाड्या तुमच्या हायड्रोलिकच्या? 3 गाड्या आहेत आमच्या, आणि त्या गाड्या महाराष्ट्रात चालत नसून राजस्थान, गुजरात, कर्नाटक, दिल्लीपर्यंत आम्ही मजल मारलेली. अरे बाप रे. म्हणजे खऱ्या अर्थाने मला नक्कीच या माध्यमातून सर्व तरुणांना संदेश देऊ इच्छितो की बेगडे उद्योग समूह आता फक्त तालुकापुरता किंवा राज्यापुरता मर्यादित न राहता आज तुमच्या ज्या LED स्क्रीनच्या गाड्या असतील आणि इतर सगळं ऍडव्हर्टायझिंगचं जे काही तुमचं सामग्री असेल ती इतर राज्यात सुद्धा जाऊन पोहोचलेली सुद्धा पोहोचून आम्ही तो व्यवसाय केला. नंतर मग आम्ही 3 मोबाईल व्हॅन बनवल्या, 5 आमच्या ट्रायसिकल्स आहेत. मग त्याच्या माध्यमातून जेव्हा ॲडव्हर्टायझिंग आम्ही करत होतो तेव्हा फ्लेक्स ही संकल्पना सुचली, कारण की प्रत्येकजण आम्हाला प्रिंटिंगचं काम मागायचं की हे करत असताना तुम्ही हे पण करा, की आम्हाला फ्लेक्स लागतात. मग आम्ही दुसरीकडनं फ्लेक्स करून त्यांना द्यायचो की कस्टमर आपल्याकडनं जायला नको, कस्टमर बेस आपला तयार झाला पाहिजे. मग ह्यातनं आम्हाला असं वाटलं की मग आपण फ्लेक्स मशीन का नाही घेऊ शकत, कारण की कस्टमर बेस तर आपला तयार झाला आहे. मग आपण फ्लेक्स मशीनची संकल्पना आम्ही सुचली, सगळेजण आम्ही भाऊ एकत्र बसलो, कारण मॅन पॉवर खूप लागणार होती त्याला. तर आम्ही एकत्र बसून आम्ही ठरवलं की फ्लेक्स मशीन घ्यायची. थोडंसं डिस्टर्ब करतो, म्हणजे आता LED स्क्रीन झाली, आता हायड्रोलिक तुमच्या LED स्क्रीनच्या गाड्या झाल्या, तुमच्या ट्रायसायकल झाल्या, तुमच्याकडे बलून्स आहेत, म्हणजे मला वाटतं की एका परिपूर्ण ऍडव्हर्टायझिंग फर्मकडे तुमची वाटचाल चालू होती आणि आता त्याच्यात भर पाडणार होती ती फ्लेक्स मशीनची, बरोबर की नाही? तर फ्लेक्स मशीन घ्यायची संकल्पना सुचली आणि फ्लेक्स मशीनसाठी आम्ही पुण्यामध्ये गेलो, ते सगळं आम्ही पूर्ण स्ट्रक्चर तयार केलं. त्याच्यातनं मग फ्लेक्स मशीन घ्यायचं ठरलं, पण सगळेजण आम्ही एकत्र बसलो आणि फ्लेक्स मशीन आम्ही खरेदी केली. पहिली फ्लेक्स मशीन हायटेक फ्लेक्स मशीन तळेगावमध्ये पहिली आम्ही आणली. तळेगावातली पहिली हायटेक तुमची फ्लेक्स मशीन.
पण माझा पुन्हा तोच प्रश्न आहे विनायकजी, की याच्यासाठी लागणारं पुन्हा काय आलं? भांडवल. त्याची कशी काय तुम्ही, बरोबर आहे ना माझा प्रश्न? एकदम एकदम तुम्हाला सुचलेला प्रश्न एकदम योग्य आहे. कारण की टेलिकॉम मध्ये काम करत असताना थोडंफार भांडवल आमचं जमलं होतं. पण जेव्हा आपण एखादा नवीन व्यवसाय सुरू करतो तेव्हा भांडवलाला आपल्याला सामोरं जावं लागतंच. कारण की नवीन व्यवसाय असतो, कधी काय लागेल सांगता येत नाही. त्याच्यातनं मग परत काय करायचं, परत आई परत आईकडे गेलो. आईला म्हणलं, आई असं असं आहे, फ्लेक्स मशीन आम्हाला घ्यायचीच आहे. आता ॲडव्हर्टायझिंगच्या मध्ये आम्ही थोडी वाटचाल पुढे जायचं ठरवलंय. सगळे भाऊ मिळून आम्ही असं असं करतोय. तर त्यासाठी आता घर पहिलंच घाण ठेवलंय. तर आता एक तुझ्याकडे एक तरतूद आहे. तर आई म्हटली आता काय? तेव्हा माझी मिसेस पण समोर होती, माझी भाऊजाई पण समोर होती. तर मी आता कसं लेडीजकडनं काय घ्यायचं म्हणजे सगळ्यांना सांगितलं पाहिजे. त्यांना सांगितलं की बाबा एक सोनं आहे आपल्याकडं, ते घाण ठेवून आम्हाला फ्लेक्स मशीन घ्यायची. पण व्यवसायात लोन सुद्धा होत असतं ना सहजासहजी लोन होत असतं. पण फ्लेक्स मशीन हा व्यवसाय असा आहे की मशीनला त्या लोन देत नाही कोण. आणि देत असेल तरी पण ते 10%, 20%, 100%पेक्षा 10%च लोन देतात. कारण की मशीनची झीज होत असते. मशीनची किंमत वाढत नसती, किंमत त्याची कमी होत असते. त्याच्यामुळं तुम्ही असं फायनान्स, त्याच्यामुळं आणि फायनान्स मोठ्या प्रमाणात लागत होता. ते छोटं फायनान्स घेऊन उपयोग नव्हता. मग आम्ही हा मार्ग अवलंबला आणि घरच्यांनी पण काही त्याला विरोध न करता सहजासहजी आमच्या हातात सगळं दिलं. आणि आमचं घर आणि सोनं अजूनही गहाण आहे. पण त्यांच्या जेव्हा घेणाऱ्याचे हात कायम पुढे असतात, पण देणाऱ्याच्या मनामध्ये किंतु परंतु नसेल तर व्यवसाय हा पूर्ण आपला यशस्वीपणे चालतो. आणि त्याचा अनुभव आम्ही दोघांनी घेतलेला आहे. खऱ्या अर्थाने तुम्ही आता जे नमूद केलं की देणाऱ्याच्या मनात जर किंतु परंतु नसेल तर नक्कीच त्या व्यवसायाला यश हे लाभतं, बरोबर की नाही? आता हा झाला तुमच्या फ्लेक्सचा पार्ट, बरोबर की नाही? आता फ्लेक्स मशीन तर घेतली, बरोबर की नाही? पण शेवटी त्या फ्लेक्स मशीनसाठी लागणारी जागा ही तेवढीच महत्वाची असते, बरोबर की नाही? पण त्या आम्ही ऐकलंय की ती जागा घेताना तुम्हाला आलेली अडचणी, त्याला केलेला फायनान्स, हे सुद्धा खूप महत्वपूर्ण टप्पा तुमच्या व्यवसायातला होता, बरोबर की? तो आज थोडासा नमूद करा. त्याच्यामध्ये सर असं झालं की जेव्हा आम्ही फ्लेक्स मशीन घेतली तेव्हा भाड्याने आमचं शॉप होतं. बरोबर. नंतर ज्यांचं शॉप आम्ही भाड्याने घेतलं होतं, खोत काका होते, त्यांचं शॉप आम्ही भाड्याने घेतलं होतं. तर त्यांनी काही कारणास्तव विकायचा निर्णय घेतला. तेव्हा त्यांनी जेव्हा विकायचा निर्णय घेतला तेव्हा ते पहिले आम्हाला म्हटले की तुम्ही तिथं आहे, तुम्ही तो घ्या. तर एवढं आता सहसा सगळं घराचं घाण ठेवलं होतं, दुसरा काही आता पर्याय आमच्याकडे नव्हता. त्यांना म्हटलं की आम्हाला एवढं काही जमणार नाही घ्यायला. तर त्यांचे आमचे सतीश काका खळदे असतील, स्वर्गवासी सतीश काका खळदे, त्यांचं वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन लाभलं. आणि जी जागा उपलब्ध करून दिली ते त्यांच्यात खूप मोठा हात आहे त्यांचा त्याच्यामध्ये. आणि ते जर नसते तर आम्हाला ती जागा कधीच भेटली नसती. आणि त्यांच्यामुळं आम्ही आज यशस्वीरित्या वाटचाल करतोय. कारण की मेन स्पॉटची जागा ते मला म्हटले की विनायक काही कर, पण ती जागा जाऊन द्यायची नाही, आणि घ्यायची तर तूच घ्यायची. त्याला अनेक कस्टमर येऊन गेले, पण त्यांचा आग्रह दुकान मालकाला पण तोच होता की घ्यायची तर ह्या दोघांना द्यायची, त्याशिवाय तू जागा द्यायची नाही. तर त्याच्यानंतर कोरोना लागला. कोरोनानंतर सगळं ठप्प झालं होतं. बँकेचे व्यवहार असतील, फायनान्स असतील, सगळं ठप्प झालं होतं. त्याच्यामध्ये आम्ही प्रत्येक एक 4-5 बँकेमध्ये म्हणा, पतसंस्थेमध्ये फायनान्ससाठी आम्ही गेलो होतो. तर तिथं पण आम्हाला बऱ्याच ठिकाणी नाकारलं गेलं. म्हणजे कसं फायनान्स तर मोठ्या प्रमाणात लागणार होतं, तेवढ्या प्रमाणात फायनान्स आम्हाला भेटत नव्हतं. तर सगळ्या ठिकाणी तो अनुभव आल्यानंतर मग मी शेवटी आमचे जे मामासाहेब खांडगे पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत गणेश शेठ खांडगे, यांना मी सगळं माझं सांगितलं सगळं. तर त्यांनी काही किंतु परंतु न आणता त्यांनी मला फॉर्मवरती सही दिली. म्हटले की बिंदास सगळं करून घे, आम्ही तुमच्या पाठीशी कायम आहे. मला वाटतं की आज या माध्यमातनं म्हणजे या प्रवासामध्ये दोन व्यक्तिमत्व, म्हणजे एक स्वर्गवासी सतीश काका खळदे असतील आणि आत्ताचे विद्यमान नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक गणेशजी खांडगे असतील, या दोघांनी तुम्हाला या प्रवासात म्हणजे खूप मदत केली. आणि आज ऋण सुद्धा त्यांनी त्याच्या माध्यमातून व्यक्त केले, बरोबर की नाही? तर मला वाटतं की विनायकजी, आता जसं मी नमूद केलं की एक एक गोष्ट ऍड होत होती तुमच्या या बेगडे उद्योग समूहामध्ये. ऍडव्हर्टायझिंगला लागणारी प्रत्येक गोष्ट तुमच्या आता या उद्योग समूहामध्ये ऍड होती. नवीनच एक कन्सेप्ट आम्ही पाहिला की पूर्वी आम्ही पाहायचो की जे पुणे मुंबई हायवे असायचे किंवा मेन स्पॉट असायचे की तिथं पिंपरी चिंचवड किंवा पुण्याच्या लोकांचे त्या होर्डिंग्सवरती मालकी हक्क असायचा किंवा वाडेतत्वावरती ते घ्यायचे. पण पहिला प्रयोग तालुक्यातल्या तरुणांनी जर केला असेल तर तो कोणी केला असेल? बेगडे उद्योग समूहाने केला असेल. तर काय त्या होर्डिंग बद्दल सांगणार आम्हाला? कसं आलं सर, प्रिंटिंगचा बिझनेस चालू होता, फ्लेक्स प्रिंटिंगचा.
त्याच्यामार्फत चांगले चांगले क्लायंट आम्हाला जोडत होते. बरोबर. म्हणजे बिल्डर्स असतील, डॉक्टर असतील, मोठमोठे जे शैक्षणिक संस्था असतील, व्यावसायिक असतील, तर त्यांचं कसं होतं की त्यांना छोटे फ्लेक्स चालायचे नाही. त्यांना त्यांचं जे गिरायक असायचं ते हायवेला जाणारं असायचं. आणि जेव्हा त्यांनी आमच्याकडे पहिला मुद्दा मांडला की आम्हाला होर्डिंग हवेत, बरोबर, आणि तेव्हा आपल्या मालकीच्या होर्डिंग नव्हत्या. ज्या होर्डिंग होत्या ते सगळे सातारा, कोल्हापूर, मुंबई, ठाणे ह्या लोकांच्या होर्डिंग पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये. मग आम्ही ठरवलं की ते बाहेर नवीन व्यवसाय करू शकतात होर्डिंगचा, मग आपण स्थानिक असून का करू शकतो. बरोबर आहे. मग त्याच्यामधनं आम्हाला समका सुटली की आपण आता त्याच्याकडे वाटचाल करू. म्हणजे आता सगळीकडे आपल्या टीम आहे, मग आपण हेच एक क्षेत्र आपल्याकडे नाही आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही होर्डिंगमध्ये पदार्पण केलं. आणि आता आमच्या जवळजवळ 14 साईट्स आहेत मावळ तालुक्यात, आणि प्रमुख ठिकाणी आहेत. मेन स्पॉटला साईट आहेत त्या आमच्या. आणि त्या साईटला कधी साईट आमची फ्लेक्स नाही असं कधी होत नाही. म्हणजे तो तुमचं कंटिन्यू रोलिंग चालू असतं. रोलिंग आता आमचं चालू झालं. मला वाटतं की विनायकजी, हा संपूर्ण प्रवास तुमचा आता जो ऍडव्हर्टायझिंग क्षेत्रातला आम्ही ऐकला, पण मला वाटतं की आज या मुलाखतीचा जो मुख्य भाग आहे किंवा मी ज्याला मुलाखतीचा आत्मा म्हणल, तो म्हणजे आपल्याला जसं दिसं असतं तसं नसतं. की बेगडे उद्योग समूहाने फ्लेक्स मशीन घेतली, बेगडे उद्योग समूहाने होर्डिंग घेतलं, बेगडे उद्योग समूहाने LED व्हॅन घेतली किंवा ट्रायसायकल्स घेतल्या, बलून्स घेतले, हे चालवणं एवढं सोपं नसतं, बरोबर की नाही. तर मला या माध्यमातनं आज त्याचं मॅनेजमेंट असेल या तुमच्या व्यवसायाचं, त्याचं फायनान्स असेल, इवन मी अभ्यास केला की फ्लेक्स मशीन घेणं सोपं असतं, त्याचा व्यवसाय करणं सुद्धा सोपं असतं, कस्टमर सुद्धा येत असतो, पण डिझायनर कुठतरी त्याचा टिकत नसतो, बरोबर की नाही. अगदी. तर त्याच्यामध्ये डिझायनर असेल, या सर्व गोष्टींची मार्केटिंग, कारण जसं तुम्ही मगाशी नमूद केलं की फक्त तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, राज्यात नव्हे, तर तुमचा आज हा व्यवसाय बाहेरच्या राज्यात सुद्धा तो कुठतरी एक्सपांड होतोय, बरोबर की नाही. तुमची सर्व्हिस असेल, शेवटी नम्रता ही प्रत्येक व्यवसायामध्ये हा मुख्य भाग आहे. तर हे सर्व गोष्टी कसं मॅनेज करता तुम्ही? त्याच्यामध्ये आता कसं आहे, तुम्ही जसे म्हणले की डिझायनर महत्त्वाचं आहे, तसं प्रिंटिंग बिझनेसमध्ये डिझायनर हा त्या व्यवसायाचा आत्मा आहे. बरोबर. जर का डिझायनर नसेल तर तुमच्या खालची कुठलीही सर्व्हिस चालणार नाही. तो जेवढ्या आत्मतेने त्यामध्ये रंग भरेल तेवढे आपला व्यवसाय त्या रंगाने फुलत जातो. बरोबर. हे म्हणलं तरी वावगं ठरणार. आपला व्यवसाय बहुरंगी होतो, त्यामुळे व्यवसाय बहुरंगी होतो. त्याच्यातनं आम्हाला डिझायनरचा पहिला प्रश्न निर्माण झाला. त्याच्यात आमचे विकास वाजे आहेत, त्यांना आम्ही क्लास लावला डिझायनरचा. आणि स्वतः तुम्ही त्यांना क्लास लावला. 1 वर्ष आधी क्लास करत होतो. 1 वर्ष आधी त्यांनी पूर्णपणे क्लास केला, त्याच्यातनं सगळं शिकून घेतलं. आणि त्याच्यानंतर तो आता स्वप्नील भालेराव असेल, विकास वाजे असेल, दोघं जण डिझायनर म्हणून काम पाहतात. तुमच्या आता 2 डिझायनर आहेत. 2 डिझायनर आमच्याकडे. कामाचा व्याप वाढत असल्यामुळे एका डिझायनर ते म्हणजे लोड येत होता, त्याच्यामुळे आम्ही दुसरा डिझायनर पण घेतला आणि तोही चांगला उत्कृष्ट काम करतोय. त्याच्यामध्ये जर का तुम्ही असं फायनान्स हा सेक्टर पूर्णपणे मी सांभाळतो. आणि त्याच्यामध्ये टेक्निकल काही इश्यूज असतील किंवा जे नवीन क्लायंट आपल्याकडे येतात ते पूर्ण दीपक सांभाळतो. त्याच्यानंतर जे डिझाईन असेल ते विकास वाजे आणि स्वप्नील भालेराव करत असतो. त्याच्यानंतर जे मार्केटमध्ये जे फिरायचं असतं किंवा आपले एक ओळख तयार करायची असते त्याचं काम आमचा दिनेश आणि अभिषेक कोतळे करत असतात. मार्केटिंग सेक्टर ते सांभाळतात. मार्केटिंग सेक्टर हे दोघं जण सांभाळत असतात. आणि जे आपल्याला प्रिंटिंग करायचं असतं, जेव्हा हे डिझाईन करतात किंवा सगळं होतं, त्यानंतर जे महत्त्वाचं जे असतं ते प्रिंटिंग. आणि ते प्रिंटिंग म्हणजे, आणि हे प्रिंटिंगचं क्षेत्र असं आहे की तुम्हाला झोपून देत नाही. बरोबर. म्हणजे दिवसभर हे काम करणार, DTP तयार करणार, प्रिंटिंग तयार, सगळं मटेरियल तयार करणार, आणि रात्रभर जे मशीन चालवायचं काम करतो तो विशाल करतो. म्हणजे 24/7 पण चालतं कधी चालतं. कधी मशीन बंद नसते, 3 दिवस मशीन चालू असते. आणि मग हे काम कोण करतं? हा विशाल बेगडे, म्हणजे तुमचे छोटे बंधू. दीपकजी, मला वाटतं की आता विनायकजींनी तुमच्या प्रत्येक सेक्टर याचं विश्लेषण केलं. आणि मला वाटतं की ही तुमची पहिला उद्योग समूह आहे की ज्याच्यामध्ये
प्रत्येक डिपार्टमेंट वेगळं आहे आणि त्या डिपार्टमेंटसाठी काम करणारा व्यक्ती वेगळा आहे, बरोबर की नाही? हे तुमच्या, मी तर म्हणेन हे तुमच्या व्यवसायाचं यशाचं रहस्य म्हणायला हरकत नाही, बरोबर की नाही? तर मला आज ह्या माध्यमातून तुम्हाला असा एक दीपकजी थोडासा रोखठोकच प्रश्न आहे हा, की आपण पाहतोय की आज प्रत्येक व्यवसायामध्ये रोज नवीन नवीन कॉम्पिटिशन आपल्याला फेस करावी लागते, बरोबर की नाही? तर या कॉम्पिटिशनकडे आपण कशा तऱ्हेने बघता? तर स्पर्धातही होणारच, बरोबर, स्पर्धा तर झाली पाहिजे कोणत्याही क्षेत्रात, कोणत्याही क्षेत्रात, त्याशिवाय काम करण्याची मजा नाही. बरोबर. तर आम्ही आमच्या कस्टमरला क्वालिटी काम, वेळेत काम आणि जो शब्द दिलाय त्या शब्दाच्या आधी काम ते आम्ही करतो. आणि एवढंच नाही तर त्यांना रात्रीचं 12 वाजता जरी कॉल आला तरी आम्ही स्वतः काम करतो. आमची टीम सगळी इनबिल्ट आहे, म्हणजे आम्हाला कुठनं माणूस आणायला लागत नाही. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी म्हणजे इव्हन तुमचे होर्डिंग्स फ्लेक्स लावायचे ते तुमची टीम आहे, ती पण आमची टीम, म्हणजे आमचा माणूस तो आमचंच काम करतो. बरोबर. तो दुसरीकडे कुठे जाणार पण नाही, म्हणजे तो आमचा प्रॉपर तोच माणूस काम करतो. आणि किती क्षमतेने काम आलं तरी तुम्ही करू शकता. किती क्षमतेने, याच्या आता 2 दिवसापूर्वीचीच गोष्ट आहे, आम्हाला ऑल इंडिया महिंद्राचं काम आलं होतं. कमीत कमी आम्ही त्यांचे 2,500 बॅनर छापलेत. अरे बापरे, ऑल लँग्वेज मध्ये. किती दिवसात? आम्ही ते 3 दिवसात छापले. 24 दिवस रात्र मशीन चालू होती. एवढ्या मोठ्या क्षमतेचं काम तुम्ही 3 दिवसात करू शकता. आणि ते आम्ही त्यांचा वेंडर झालो. दिल्लीमधनं ऑर्डर आली होती आम्हाला. मला वाटतं की नक्कीच ज्या तरुणांना ऍडव्हर्टायझिंग क्षेत्रात पदार्पण करायचे किंवा या व्यवसायात ज्यांना सुरुवात करायची त्यांच्यासाठी नक्कीच ही एक प्रेरणादायी गोष्ट आहे की तुम्ही ज्यावेळेस एखाद्या व्यवसायात येता तेव्हा तुमची क्षमता काम करण्याची 24/7 पाहिजे, तरच तुम्ही त्या क्षेत्रामध्ये यशस्वी होता. आणि वेळेत काम देणं आणि क्वालिटी. मला वाटतं की खऱ्या अर्थाने आपण आता मुलाखतीच्या कन्क्लुडिंग पार्ट कडे जात असताना मी विनायकजी मला वाटतं की आता तुमचा जवळजवळ संपूर्ण प्रवास तर आम्ही पाहिला, बरोबर की नाही? आज मला वाटतं आपण मगाशी टेलिकॉमचं जसं तुम्हाला विचारलं, मला वाटतं की या संपूर्ण प्रवासामध्ये नक्की प्रेरणा कोणाची होती तुम्हाला? माझा प्रश्न बरोबर आहे ना? 100% बरोबर आहे. प्रेरणा ही घरातनंच मिळाली. आमचे दाजी असतील, समीर दाजी कोयते, म्हणजे त्यांनी टेम्पोपासून सुरुवात केली आणि आता ते अत्याधुनिक क्रशरचे स्वतः मालक आहेत. नंतर आमचे सागरदाजी पवार असतील, ते एका क्रशरचे मालक आहेत. त्याच्यानंतर आमचे सपकाळ दाजी असतील, रामदासदाजी सपकाळ, त्यांचा स्वतःचा हॉटेलचा व्यवसाय. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणलं तर शून्यातून माणसाने विश्व कसं निर्माण करावं ते आम्ही आमच्या मामाकडून शिकलो, म्हणजे गणेश मामा मस्के. जेव्हा त्यांनी तळेगावात आहे तेव्हा त्यांच्याकडे काय नव्हतं, पण आता त्याचं स्वतःचं घर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी स्वतःचा व्यवसाय या ठिकाणी उभा केलेला आहे. ही माझी सगळ्यात मोठी प्रेरणा होती. मला वाटतं की आता ज्यांची नावं सर्वच तरुण उद्योजकांची नावं ज्यांनी नमूद केली, हे सर्वच नक्कीच हे सगळंच आपल्याला रोकटोकच्या माध्यमातून त्यांच्या सुद्धा आपण संघर्षमय कहाण्या ऐकू. विनायकजी, मला वाटतं की मुलाखतीच्या कन्क्लुडिंग पार्टकडे जात असताना आपल्याला या प्रवासामध्ये अनेक चढ उतार आपण पाहिलेले असतात, बरोबर की? आणि त्या प्रत्येक व्यवसायाच्या टप्प्यावरती आपल्याला अनेक व्यक्तींनी सहकार्य केलं असतं आणि हेच व्यासपीठ असतं की आपण जिथं त्यांचे ऋण व्यक्त करू शकतो. अशी कोणत्या व्यक्ती होता की ज्या सगळ्यांचं तुम्हाला ऋण व्यक्त करायचंय? खरं सांगायचं सर म्हटलं तर व्यावसायिकपणे माझ्या मागं खंबीरपणे जे उभे राहिले ते आपले स्वर्गवासी सतीश काका खळदे असतील, राज्यमंत्री बाळाभाऊ भेगडे असतील, जिल्हा अध्यक्ष गणेश तात्या वेगडे असतील, नगरसेवक अरुणभाऊ जगन्नाथ भेगडे पाटील असतील, माननीय श्री गणेशजी खांडगे असतील आणि संतोष शोभराव वेगडे यांनी मला मोलाचं सहकार्य केलं. या सर्वांनी तुम्हाला खूप सहकार्य केलं. मला वाटतं की आपला सर्वात जो इंटरेस्टिंग राऊंड असतो तो म्हणजे रॅपिड राऊंड आणि त्याच्यानंतर मग तरुणांना संदेश. विनायकजी,
दोन आवडते उद्योजक. संतोष वसंतराव बेगडे पाटील आणि गिरीश बाबा चौरे. गिरीश बाबा चौरे. दीपकजी, तुम्हाला तालुक्यातले दोन आवडते हॉटेल्स? व्हेजमध्ये म्हटलं तर तत्व हॉटेल आणि नॉन व्हेजमध्ये भोलेनाथ हॉटेल, भोलेनाथ. सोमटना फाटा. मला वाटतं की आता हा दोघांना प्रश्न आहे की मला वाटतं की आता बऱ्याच हा 10 वर्षाचा संघर्ष झाला, बरोबर की नाही. आता शेवटी प्रत्येकाला वाटत असतं की कुठेतरी आता फॅमिलीसाठी वेळ दिला पाहिजे, बरोबर की नाही. तर विनायकजी, तुम्हाला प्रश्न की दोन आवडते डेस्टिनेशन्स फॉरेनचे असतील व नॅशनल असतील की बाबा जिथं फॅमिलीला घेऊन जायची इच्छा आहे, आता कुठेतरी स्टेबल झालेत व्यवसायात, बरोबर की नाही. आता थोडासा फॅमिलीला पण वेळ देणं गरजेचं आहे. तर असे कोणते दोन डेस्टिनेशन्स? तर फॅमिलीसाठी मला तर पहिलं आउट ऑफ इंडिया म्हणतं बाली बालीला जायचंय आणि शिमला मनाली. शिमला. दीपकजी, तुमचे दोन आवडते डेस्टिनेशन्स? मालदीव आणि जम्मू काश्मीर. जम्मू काश्मीर. मला वाटतं की या व्यवसायामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला आणि फक्त स्वतः मोठे न होता आपल्या भावंड असतील आणि त्याच्याबरोबर आपला मित्र परिवार असतील यांना बरोबर घेऊन जाणारं नेतृत्व म्हणजे विनायकजी बेगडे. आणि आज त्या विनायकजींना आम्ही विनंती करतो की आज ज्या पद्धतीने संघर्षमय प्रवास करून तुम्ही जे या व्यवसायाला एक गगन भरारी दिली, बरोबर की नाही, आज तरुणांना तुम्ही संदेश द्या. तरुणांना मी एवढं सांगू इच्छितो की आपल्या आई वडिलांनी जे आपल्यासाठी रक्ताचं पाणी केलं ते नेहमी लक्षात ठेवा. व्यसनाच्या आधीन जाऊ नका. कुठलाही छोटा मोठा का होईना व्यवसाय करा. अपयश आले तरी चालन. अपयश ही यशाची पहिली पायरी असते. अपयशाने खचू नका. छोटंसं जे आपण रोपटं लावले त्याचं वटवृक्ष कधी होतो आपण काम करता करता ते आपल्याला कळत नाही. आपण कुठलाही व्यवसाय करा, परंतु व्यवसायच करा. मला वाटतं की खऱ्या अर्थाने मावळातील प्रत्येक मराठी तरुणांनी हा नक्कीच संदेश घेतला पाहिजे की आपण याच्या पुढं फक्त नोकरीमध्ये न अडकता आपण सुद्धा छोटा का होईना पण व्यवसायामध्ये पदार्पण केलं पाहिजे. हीच आज विनायकजींनी सदिच्छा व्यक्त केलेली आहे. आणि मला वाटतं की आज त्यांचे हे दोघांचा जरी ही मुलाखत झाली तरी मला वाटतं हे संपूर्ण श्रेय हे सर्व तुमच्या टीमचं आहे, बरोबर की नाही. तर मी आज या रोकटोकच्या या कट्ट्यावरती त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना निमंत्रित करतो. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या. प्राध्यापक नितीन फाकटकर सर यांच्या रोकठोक मावळ या चॅनलवरती बेगडे उद्योग समूहाची जी आज मुलाखत झाली, जे आम्हाला बोलण्याची त्यांनी संधी उपलब्ध करून दिली या व्यासपीठावर की तरुणांना कसं मार्गदर्शन करायचं हे आमचे बेगडे उद्योग समूहाचे संस्थापक विनायकजी बेगडे, त्याचप्रमाणे बेगडे उद्योग समूहाचे अध्यक्ष दीपक भगवान बेगडे यांनी तरुणांना एक अतिशय उत्तम प्रकारे संदेश दिला. त्याबद्दल बेगडे उद्योग समूहाच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. परफेक्ट.